फिफ्थ एन्व्हायरमेंटल स्टडीज, पाचवी परिसर अभ्यास. फोर्थ चॅप्टरचा आपला शेवटचा टॉपिक आजचा एन्व्हायरमेंटल बॅलन्स. चॅप्टर्स नेम आहे म्हणजे आपल्या प्रकरणाचं नाव एन्व्हायरमेंटल बॅलन्स, म्हणजे त्याला आपण पर्यावरण संतुलन म्हणतो. आणि आपण शेवटचा भाग घेणार आहे त्यातला आता एन्व्हायरमेंटल बॅलन्स. आता मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं आपण in the environment there are many food chains and every animal get its food from the food chain in the environment. म्हणजे आपल्या पर्यावरणामध्ये एन्व्हायरमेंट म्हणजे पर्यावरण. एन्व्हायरमेंट म्हणजे कसं म्हणतो आपण द लँड, वॉटर, एअर, प्लांट, animal, microorganism all together constitute a environment. And all organisms, all living things, food get their food from the environment. म्हणजे सर्व सजीवांना त्यांचं अन्न कुठे मिळतं? पर्यावरणामधून मिळतं. बिकॉज इन द एन्व्हायरमेंट देर आर मेनी फूड चेन, सेव्हरल फूड चेन. सो एव्हरी लिव्हिंग थिंग गेट देअर फूड फ्रॉम देअर एन्व्हायरमेंट. म्हणजे आपल्या ह्या पर्यावरणामध्ये अनेक अन्न साखळ्या, फूड चेन म्हणजे अन्न साखळ्या आहेत. आणि ते सर्वांना अन्न कुठे मिळतं? ह्या पर्यावरणामधून मिळतं. हे सुद्धा पाहिलं आपण. आणि दुसरं एक पाहिलं आपण की मायक्रो ऑर्गॅनिझम लिव्ह इन द सॉइल. आता हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम असतात, काय पाहिलं आपण? मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीव. मायक्रो ऑर्गॅनिझम lives in the soils, म्हणजे कुठे राहतात? मातीमध्ये राहतात. आणि हे मायक्रो ऑर्गॅनिझम डिकम्पोज म्हणजे विघटन करतात. डिकम्पोजेस द प्लांट रेसिड्यूज, animal, dead animal, plant residues, dead animals and excreta. आता मला सांगा, प्लांट रेसिड्यू म्हणजे टाकाऊ, वनस्पतीचे टाकाऊ पदार्थ. डेड ॲनिमल्स म्हणजे मेलेले प्राणी. एक्सक्रेटा म्हणजे प्राण्याचे मलमूत्र. ह्या सर्वांचं कोण डिकम्पोजिशन करतं? हे मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीव करतात. आणि त्याच्यापासून एक सबस्टन्स तयार करतात. सबस्टन्स त्याला आपण ह्युमस म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? ह्युमस. आणि हा जो सबस्टन्स आहे डिकम्पोज झाल्यावर सबस्टन्स आहे, हा प्लांटसाठी उपयोगी आहे, प्लांटच्या ग्रोथसाठी उपयोगी आहे. दिस इज द सॉइल and these substances are useful for the growth of the plant. And when this plant deads, this plant residues also decomposed by the microorganisms, and the substance is formed, and this substance humus is used for growth of the plant. This is a cycle. दिस इज अ इम्पॉर्टंट सायकल. ही काय महत्वाची काय आहे? चक्र आहे. काय पाहिलं आपण की मायक्रो ऑर्गॅनिझम लिव्हज इन द सॉइल, म्हणजे सूक्ष्मजीव मातीमध्ये असतात. हे सूक्ष्मजीव ह्या प्लांटचे रेसिड्यू म्हणजे टाकाऊ पदार्थ, डेड ॲनिमल्स मेलेले प्राणी आणि एक्सक्रेटा मलमूत्र ह्याचं काय करतात? डिकम्पोज करतात म्हणजे विघटन करतात आणि त्याचं सबस्टन्स मध्ये रूपांतर करतात. त्याला आपण काय म्हणतो? ह्युमस म्हणतो. आणि हाच सबस्टन्स, हाच ह्युमस वनस्पती आपल्या वाढीसाठी काय करतात? उपयोग करतात. आणि पुन्हा ही वनस्पती मेल्यानंतर पुन्हा त्याचं वनस्पती टाकाऊ पदार्थ पाला ह्याचं पूर्ण डिकम्पोजन कोण करतं? मायक्रो ऑर्गॅनिझम करतात. पुन्हा त्याचं काय करतात? सबस्टन्स करतात. पुन्हा हा सबस्टन्स वनस्पती म्हणतात. याचं चक्र सतत चालू राहतं. हे चक्र सतत चालू राहतं आणि हे इम्पॉर्टंट सायकल आहे. काय आहे? महत्वाचं सायकल आहे. लक्षात का? समजलं का सगळ्यांना? Microorganisms in the soils decompose the plant residues, dead animals and excreta,
and created a substance, humus, that is very useful for the growth of the plant. And this substance created by the microorganism by decomposition of plant residue and dead animals and excreta used up for growth. And when the plant is dead, the leaves, the stems, the flower, the fruit also decomposed by the microorganism and created a substance. And this substance is used up for the growth of plant. दिस इज अ इम्पॉर्टंट सायकल. हे कसं आहे, अत्यंत महत्वाचं असं काय आहे, चक्र आहे. आता बघा पुढचं घेऊ आपण. बघा त्यादिवशी पाहिलं आपण, वॉटर सायकल इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द सप्लाय ऑफ वॉटर. आता बघा पुढचं काय झालं होतं आपलं, अल्सो. अल्सो म्हणजे सुद्धा. अल्सो लिव्हिंग थिंग गेट कंटिन्युअस वॉटर. अल्सो लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीव. लिव्हिंग थिंग अल्सो लिव्हिंग थिंग्स गेट अ continuous supply of water. Continuous supply of water. Continuous supply of water because of the water cycle. Because of the water cycle. आता मला सांगा. Also, living thing get continuous supply of water. Supply of water of water because of the water cycle. The water cycle ह्याला काय म्हणतो आपण, जलचक्र. ह्याला काय म्हणतो, वाटर म्हणजे जल आणि सायकल म्हणजे चक्र. आता लिव्हिंग थिंग म्हणजे सजीव. गेट म्हणजे मिळतो कंटिन्युअस सप्लाय ऑफ वॉटर. पाण्याचा सतत आपल्याला पुरवठा होतो बिकॉज ऑफ द वॉटर सायकल. आता आपल्याला सतत पाणी कशात मिळतं, त्या पावसापासून. पाऊस कसा पडतो, सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्रातील पाण्याची वाफ होते, महासागरातील पाण्याची वाफ होते. ही वाफ हलकी होते आणि ही पाण्याची वाफ हवेपेक्षा हलकी असल्याने हवेत उंच जाते. आकाशात उंच गेलं जसं जसं आपण उंच जाऊ तसं तापमान कमी होत, ही पाण्याची वाफ होते, थंड होते. या पाण्याचं थंड वाफेचं काही रूपांतर होतं छोटे छोटे सूक्ष्म कणामध्ये होतं. हे सूक्ष्म कण सगळे एकत्र येतात, मोठा थेंब तयार होतो, मोठा ढग तयार होतो आणि हा ढगाला पुन्हा थंड हवा लागल्यानंतर हा ढग हवेत तरंगत नाही आणि पुन्हा हा पावसाच्या रूपाने खाली येतो. पुन्हा हे पावसाचं पाणी नदी नाले वाटे कुठे जातं, सागराला महासागराला मिळतं. पुन्हा सूर्याच्या उष्णतेमुळे ह्याला काय म्हणतो आपण, जलचक्र म्हणतो. सी हियर, दिस इज अ वॉटर इन द सी, ओशियन, रिव्हर. Sea, ocean, river and pond and lakes. This water is evaporated due to the heat of the sun. म्हणजे ह्या पाण्याची वाफ सूर्याच्या उष्णतेमुळे होते. This water vapor rise up in the sky because water vapor is lighter than the air. When the water vapor goes up in the sky, as we go up in the sky, the temperature is also decreasing and the water vapor cool down due to the low temperature and converted into small droplets of water. And this small droplet of water collected together and form a cloud. And this cloud again cooled down and their water big droplets of water form in the cloud. And the cloud does not float in the sky, so the rain comes down, the water comes down in the form of rains. The rains,
When there is rain in our village, the water due to the rain flowing in the river, in the stream, and goes to the sea. And again, due to the heat of the sun, the water is evaporated due to the heat of sun, and then water vapor is formed and goes up in the sky. Due to the decreasing temperature as we go up in the sky, the water vapor converted into the droplets of water, and this droplet of water collected and form a cloud. Again cloud, when cloud is cooled, the water is formed in the cloud, and the cloud does not float in the air, so rain comes down on the earth. And then this rain, due to this rain, the water flowing in the sea, ocean. सूर्याच्या उष्णतेमुळे समुद्रातल्या पाण्याची वाफ होते. ह्या पाण्याची वाफ हलक्या हवेपेक्षा ते उंच जाते. की जसं उंच तापमान कमी होतं आणि त्यात वाफ थंड होऊन त्याचं काय तयार होतं, पाण्याचे थेंब तयार होतात. हे पाण्याचे थेंब एकत्र येऊन काय तयार होतं, ढग तयार होतो. हा ढगाला पुन्हा थंड हवा लागली पण खूप मोठं पाणी तयार ह्याच्यामध्ये, आणि हा ढग कसा होतो, जड होतो, हवेत तरंगत नाही, तो खाली पावसाच्या रूपाने येतो. ह्याला आपण काय म्हणतो, जलचक्र म्हणतो. आणि वी गेट अ कंटिन्युअस सप्लाय ऑफ वॉटर बिकॉज ऑफ द वॉटर सायकल. म्हणजे आपल्याला सतत पाण्याचा पुरवठा कशामुळे होतो, जलचक्रामुळे होतो. ऑल्सो लिव्हिंग थिंग बघायचं म्हणजे ऑल्सो लिव्हिंग थिंग गेट कंटिन्युअस सप्लाय ऑफ वॉटर बिकॉज ऑफ द वॉटर सायकल. म्हणजे सर्व सजीवांना पाण्याचा सतत पुरवठा कशामुळे होतो, जलचक्रामुळे होतो. सी हिअर अनदर सायकल. See here another cycle. बघा, living things use oxygen. Living things use oxygen from the air for breathing. ब्रीदिंग म्हणजे श्वास घेणे आणि श्वसन म्हणतो. या ब्रीदिंगला काय म्हणायचं, श्वसन. लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन, सजीव ऑक्सिजन वापरतात. फ्रॉम एअर, हवेतील ऑक्सिजन, फॉर ब्रीदिंग, श्वसनासाठी वापरतात. बघा, आपण सतत जन्मापासून मृत्यूपर्यंत सतत आपण श्वासोच्छ्वासाची क्रिया करतो. श्वसन ही क्रिया आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत सतत चालू असते. ब्रीदिंग इज अ प्रोसेस which starts from before the birth and continues to till our death. म्हणजे आपल्या जन्माच्या अगोदरपासून सुद्धा ही ब्रीदिंग प्रोसेस सुरू होते. ते जन्मापासून ते मृत्यूपर्यंत सुरू असते. आणि लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर ब्रीदिंग. म्हणजे सजीव हवेतील ऑक्सिजन श्वसनासाठी वापरतात. लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर द ब्रीदिंग. म्हणजे सजीव श्वसनासाठी काय करतात, ऑक्सिजन वापरतात. लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर ब्रीदिंग. म्हणजे श्वसनासाठी बघा, सजीव हवेतील ऑक्सिजन श्वसनासाठी वापरतात. and gives out carbon dioxide and gives out carbon dioxide gas. When we take air in by the neck, then we take oxygen from the air. This is called inhale. When we take we take oxygen from the air, we call inhale, which shows आत घेणे. And then after inhaling the oxygen, we exert a gas, and this is called carbon dioxide. आपण बाहेर हवा टाकतो, त्याला काय म्हणतो आपण, त्याला एक्झहेलमेंट काय म्हणतात, एक्झहेल. म्हणजे आपण श्वास आत घेतो, श्वास बाहेर टाकतो. आज श्वास घेतो म्हणजे काय करतो, ऑक्सिजन हवेत घेतो, आणि बाहेर आपण श्वास टाकतो. बघा,
बाहेर श्वास टाकतो म्हणजे आपल्या शरीरात तयार झालेला कार्बन डायऑक्साईड आपण बाहेर टाकतो. म्हणजेच काय, लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर ब्रीथिंग. श्वसनासाठी सजीव ऑक्सिजन वापरतात आणि यूज आउट कार्बन डायऑक्साईड गॅस. आणि शरीराच्या बाहेर घेताना ऑक्सिजन घेतात, ह्याला इनहेल म्हणतो, ह्याला एक्झेल म्हणतो, श्वास सोडणे म्हणतो. ह्याच्या वाटी काय करतो आपण, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. यूज आउट बाहेर टाकतात, कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर कार्बन डायऑक्साईड गॅस टाकतात. प्लांट्स बघायचं, प्लांट्स म्हणजे वनस्पती. प्लांट्स यूज कार्बन डायऑक्साईड, कार्बन डायऑक्साईड आपण पाहिलं, प्लांट यूज कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर, from the air for making their food, for making their food. म्हणजे वनस्पती त्यांचं अन्न करण्यासाठी हवेतील ऑक्सिजन वापरतात. बघा, फ्रॉम देअर फूड. आता बघा, वी लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर and gives out the carbon dioxide. म्हणजे श्वसनासाठी हवेतील ऑक्सिजन वापरतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकतात. आणि हाच बाहेर फेकलेला कार्बन डायऑक्साईड प्लांट्स यूज फॉर देअर मेकिंग देअर ओन फूड. बघायचं, प्लांट्स म्हणजे वनस्पती यूज कार्बन डायऑक्साईड फ्रॉम एअर फॉर द मेकिंग देअर फूड. म्हणजे वनस्पती हाच हवेतील कार्बन डायऑक्साईड त्यांचं अन्न तयार करण्यासाठी काय करतात, वापरतात. आणि ऑक्सिजन इज गिव्हन अँड ऑक्सिजन इज गिव्हन आउट, अँड ऑक्सिजन इज गिव्हन आउट आणि बाहेर टाकलं जातं, गिव्हन आउट. आता वनस्पती काय करतात, हवेतील कार्बन डायऑक्साईड घेतात, त्यांचं अन्न तयार करतात आणि अन्न तयार झाल्यावर ऑक्सिजन बाहेर टाकतात. आणि हा टाकलेला ऑक्सिजन आपण वापरतो आणि आपण काय करतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो. आणि हाच कार्बन डायऑक्साईड वनस्पती वापरून काय करतात, अन्न तयार करतात आणि ऑक्सिजन बाहेर टाकतात. आणि थांबा एक मिनिट, आता बघा, लिव्हिंग थिंग यूज ऑक्सिजन फ्रॉम द एअर फॉर ब्रीथिंग अँड यूज आउट कार्बन डायऑक्साईड. म्हणजे सजीव हवेतील ऑक्सिजन श्वसनासाठी वापरतात आणि कार्बन डायऑक्साईड गॅस बाहेर टाकतात. प्लांट यूज कार्बन डायऑक्साईड फ्रॉम द एअर फॉर मेकिंग देअर फूड अँड ऑक्सिजन इज गिव्हन आउट. आणि वनस्पती काय करतात, अन्नासाठी हवेतील ऑक्सिजन वापरतात आणि काय करतात, अन्नासाठी कार्बन डायऑक्साईड वापरतात त्यांचं अन्न तयार करण्यासाठी आणि ऑक्सिजन इज गिव्हन आउट. आणि वनस्पती ऑक्सिजन बाहेर टाकतात, बाहेर टाकतात. Oxygen given out in this process and gets added to the air. Oxygen is given out. Oxygen is given out in this process. In this process and gets added to the air again. आणि पुन्हा ऑक्सिजन कुठं मिसळला जातो, हवेत मिसळला जातो. this too is a cycle in the nature. this too is the cycle in nature. आणि हेच काय, सायकल इन द नेचर म्हणजेच काय, निसर्गातील हे महत्वाचं काय आहे, चक्र आहे. बघा काय आहे तर, देर आर मेनी सायकल्स. Microorganisms decompose the plant residues, dead animals and the excreta and make a substance called humus, and this humus is used for the growth of the plant, is used by plant for their growth. And again plants residues,
decomposed by the microorganism, substance is formed, and this substance is used by the plant for their growth. This is an important cycle. Then again we see that we get water, we get a continuous supply of water due to the because of the water cycle. म्हणजे आपल्याला सतत पाण्याचा पुरवठा कशामुळे होतो, सतत पाणी कशामुळे मिळतं, त्या जलचक्रामुळे मिळतं. पुन्हा आपण काय पाहिलं की living thing use oxygen from the air for breathing and gives out carbon dioxide gas. म्हणजे सर्व सजीव श्वसनासाठी ऑक्सिजन वापरतात आणि बाहेर कार्बन डायऑक्साइड टाकतात. प्लांट्स यूज दिस कार्बन डायऑक्साइड फॉर मेकिंग देअर ओन फूड अँड ऑक्सिजन इज गिव्हन आउट. आणि वनस्पती हा प्राण्यानं सोडलेला हवेतला ऑक्सिजन कार्बन डायऑक्साइड घेतात, त्याचं अन्न करतात आणि बाहेर ऑक्सिजन सोडतात. अँड ऑक्सिजन इज ऑक्सिजन इज गिव्हन आउट इन दिस प्रोसेस. आणि ह्या प्रकाश संश्लेषणामध्ये वनस्पतीचे अन्न तयार करण्याच्या प्रोसेसमध्ये ऑक्सिजन काय केला जातो, बाहेर टाकला जातो आणि गेट्स ॲडेड टू द अगेन, म्हणजे हवेमध्ये मिसळला जातो. दिस इज टू इज द सायकल, दिस इज द इम्पॉर्टंट सायकल इन द नेचर. दिस टू इज अ सायकल इन द नेचर. हे सुद्धा काही निसर्गातील चक्र आहे, म्हणजे ऑक्सिजन तयार करण्याचं चक्र आहे. ऑक्सिजन कसा तयार होतो लक्षात आलं का? ऑक्सिजन कसा तयार होतो? हाऊ ऑक्सिजन इज प्रोड्यूस्ड? ऑक्सिजन इज प्रोड्यूस्ड बाय द प्लांट्स ड्युरिंग देअर मेकिंग ऑफ अ फूड. म्हणजे ऑक्सिजन हा वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये तयार होतो. All living things use oxygen for breathing from the air and use out carbon dioxide in the air. जे सर्व सजीव श्वसनासाठी ऑक्सिजन वापरतात आणि कार्बन डायऑक्साइड हवेत टाकतात. प्लांट यूज दिस कार्बन डायऑक्साइड फ्रॉम द एअर फॉर मेकिंग देअर फूड अँड ऑक्सिजन इज गिव्हन आउट. आता सर्व प्राणी काय करतात की श्वसनासाठी ऑक्सिजन वापरतात आणि कार्बन डायऑक्साइड बाहेर सोडतात, आणि हाच कार्बन डायऑक्साइड वनस्पती वापरून त्यांचं अन्न तयार करतात आणि ऑक्सिजन बाहेर टाकतात. हाच बाहेर टाकलेला ऑक्सिजन सर्व प्राणी श्वसनासाठी वापरतात आणि हाच कार्बन डायऑक्साइड बाहेर टाकलेला कार्बन डायऑक्साइड वनस्पती स्वतःचं अन्न तयार करण्यासाठी वापरून ऑक्सिजन टाकतात. दिस इज द सायकल आहे, ह्यालाच काय म्हणतो आपण, चक्र आहे. हे अत्यंत महत्वाचं असं चक्र आहे. आता बघा, देर आर खाली जरा करतो, दिसते ना सगळ्यांना? There are several other such cycles in nature. Cycle in nature. There are several other such cycles in nature. म्हणजे नेचर निसर्गामध्ये याच चक्रासारखे अनेक दुसरे चक्र आहेत. आता आपण काय पाहिलं, द डिकम्पोजिशन सायकल, नंतर काय पाहिलं वॉटर सायकल, नंतर काय पाहिलं ऑक्सिजन सायकल. अशा अनेक सायकल ह्या कशामध्ये आहेत, ह्या निसर्गामध्ये आहेत. देर आर सेव्हरल अदर सच सायकल इन नेचर. म्हणजे निसर्गामध्ये असे अनेक सायकल, जेव्हा मी तुम्हाला सांगते ना लगेच क्लासला सायकल. thus there is an interaction among living things and between living and non living things. बघा पुढे, thus there is interaction amongst, interaction म्हणजे आंतरक्रिया, interactions amongst living things and non-living living things and between
लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्स. लिव्हिंग अँड नॉन लिव्हिंग थिंग्स. नॉन लिव्हिंग थिंग्स. आणि हेच काय अशा आंतरक्रिया सजीव आणि निर्जीव घटकांमध्ये असतात. लक्षात. अशा प्रकारे बघा आपण काय पाहिलं आज, वॉटर सायकल पाहिलं, जलचक्र पाहिलं, ऑक्सिजन सायकल पाहिलं आणि ह्युमस द सबस्टन्स सायकल म्हणजे काय होतं, आणि वनस्पतीचं टाकाऊ पदार्थ, प्राण्याचे टाकाऊ पदार्थ, मेलेले वनस्पती प्राणी याचं डिकम्पोजिशन मायक्रो ऑर्गॅनिझम करतात, त्याचं सबस्टन्स तयार करतात, ह्युमस तयार करतात. हा ह्युमस वनस्पती वाढीसाठी करतात. हे एक सायकल पाहिलं, वॉटर सायकल पाहिलं, ऑक्सिजन सायकल पाहिलं. आणि ह्या सायकलमुळे सगळ्या आपलं सगळं नेचर चालू लागले, आपण सगळं जीवन चालू लागलं, आपल्याला सगळ्यांना अन्नाचा पुरवठा मिळू लागला. अशा तऱ्हे आपलं चौथं प्रकरण संपलेलं आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण आता तुम्ही काय करा, हा एक्सरसाइज सोडवा. 23 पेजवरचा हा एक्सरसाइज म्हणजे हा स्वाध्याय तुम्ही सोडवा आणि आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये फॅमिली व्हॅल्यूज म्हणजे कुटुंबातील मूल्य हा घटक घेणार